दुधात रवा भिजू घालून लाडू करण्याची अगदी सोपी आणि नवीन पद्धत, ज्यामध्ये आपल्याला पाक करायचा नाहीये, पिठी साखर करायची नाहीये, जास्त तूप वापरायचं नाहीये किंवा लाडू बांधताना जास्त मेहनतही घ्यायची नाहीये. अगदी अर्ध्या तासामध्ये तयार होणारे हे लाडू आहेत. अगदी तोंडात टाकताच विरघळणारे, मऊसूत आणि जो खाईल त्याला खूप आवडतील असे लाडू. कुणालाही जमेल इतकी सोपी रेसिपी. चला तर बघूया आजची ही खास, नवीन आणि सोपी रेसिपी कशी करायची ते. तर हे लाडू करण्यासाठी कुठल्याही एका कपाने किंवा वाटीने सगळं मोजमाप करा. इथे मी कपाचा वापर करत आहे. 250 ml च्या कपाने 1 कप बारीक रवा घेतलेला आहे. तेवढ्याच प्रमाणामध्ये आपल्याला 1 कप दूध घ्यायचं आहे. दुधाबरोबर इथे मी 2-3 चमचे साय देखील घेतलेली आहे आणि फ्रेश साय वापरलेली आहे. ती देखील दुधामध्ये चांगली मिक्स करून घेतली. आता ती रव्यामध्ये घालूया. इथे मी बारीक रवा वापरलेला आहे. तुम्ही बारीक ऐवजी थोडासा जाडसर रवा देखील वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. यामुळे काय होतं, रवा दुधामध्ये छान फुलून येतो. रव्याची कणी छान फुलून येते, ती नरम होते. सो आता त्यासाठी आपल्याला हे जे मिश्रण आहे 10 ते 15 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. वेळ असेल तर थोडा जास्त वेळ देखील ठेवू शकता. तर इथे बरोबर झालेले आहेत 15 मिनिटं. 15 मिनिटांमध्ये रव्याने दूध चांगलं शोषून घेतलेलं आहे. आणि आता बघूया पुढची स्टेप. तर इथे कढई चांगली गरम करून घेतली. गॅसची फ्लेम मध्यम आचेवर केलेली आहे आणि त्याच कपाने अर्धा कप वितळवलेलं तूप घेतलेलं आहे. तूप जास्त घट्ट नसावं, वितळवलेलं असलं म्हणजे योग्य प्रमाण येतं. आणि साधारण 2 टीस्पून तूप उरवून ठेवलेलं आहे, ते आपण नंतर घालणार आहोत. तर तूप थोडंसं वितळायला लागलं की ते व्यवस्थित कढईला लावून घ्यायचंय, जेणेकरून आपलं रव्याचं मिश्रण कढईला चिकटणार नाही. त्यानंतर तयार केलेलं हे रव्याचं आणि दुधाचं मिश्रण आपल्याला तुपामध्ये घालायचंय. तूप जास्त आपल्याला गरम होऊ द्यायचं नाहीये. हलकंसं वितळलं की लगेचच हे मिश्रण घालायचं आहे. गॅसची फ्लेम सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत आपल्याला मध्यम आचेवरच ठेवायची आहे. आता हे जे मिश्रण आहे रव्याचं ओलसर आहे, त्यामध्ये दूध आहे, त्यामुळे ते खाली कढईला चिकटू शकतं. त्यासाठी सतत हलवत राहायचं आहे, व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता मिश्रण ओलं असल्या कारणाने तूप जे आहे त्याने शोषून घेतलेलं आहे. पण जसं जसं हे मिश्रण आपण भाजत राहू, छान परतून घेऊ तुपामध्ये, तर हे तूप सोडायला लागेल आणि आपला रवा चांगल्या प्रकारे भाजला जाईल. तर लाडू करताना जेव्हा आपण तुपामध्ये रवा भाजतो, तर तो रवा चांगल्या प्रकारे भाजला गेला, छान गुलाबी रंगावर किंवा थोडासा तांबूस रंगावर भाजला गेला की तो कडक तयार होतो. मग तो आपल्याला नरम करण्यासाठी आपण त्यामध्ये पाक, दूध घालत असतो. पण इथे आपण काय केलंय की दुधामध्ये आधीच रवा भिजवून ठेवल्या कारणाने आपला रवा आधीच सॉफ्ट झालाय, मऊसूत झालेला आहे. त्यानंतर आपण तो भाजून घेत आहोत, त्यामुळे रवा आपला नरमच राहणार आहे. अजिबात रवा कडक होणार नाही किंवा लाडू खाताना चरचर लागणार नाहीयेत, मस्त सॉफ्ट लागणार आहेत. तर इथे हा रवा भाजत कंप्लीट 10 मिनिटं झालेत. हलकासा मोकळा व्हायला लागलेला आहे. तूप देखील सोडायला लागलेला आहे. आता या स्टेजला यामध्ये मी राहिलेलं तूप घातलेलं आहे. अशा पद्धतीने रवा भाजत आला, गरम असला आणि त्यामध्ये जेव्हा आपण तूप घालतो परत, अशा वेळी रवा जो आहे तूप लवकर सोडायला लागतो, लवकर भाजला जातो. तर हा रवा आपल्याला चांगला गुलाबी रंगावर अजून परतून घ्यायचा आहे, छान भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम ही मध्यम आचेवरच आहे. तर बघू शकता आता रवा तूप सोडायला लागलेला आहे, रंग देखील बदललेला आहे. तर इथे या स्टेजला झालेले आहेत 15 मिनिटं आणि इथे आता मी साधारण 2 टेबलस्पून काजू, बदाम आणि पिस्ता चांगले बारीक कुटून घेतलेले आहेत, ते घालूयात. ते देखील तुपामध्ये रव्यासोबत चांगले परतून घेऊया, जेणेकरून ते देखील आपल्या लाडूमध्ये छान खमंग लागतील. तर अशा पद्धतीने तुपामध्ये जेव्हा काजू, बदाम, पिस्ता, सुकामेवा आपण भाजून घेतो, तळून घेतो, तो देखील लाडूमध्ये खायला छान असा क्रंची लागतो. तर इथे टोटल झालेले आहेत आता 20 मिनिटं. इथे रवा बघू शकता मस्त असा भाजला गेलेला आहे. रव्याने चांगलं तूप सोडलेलं आहे. तरी देखील आपलं हे मिश्रण अतिशय असं मऊसूत दिसतंय, सॉफ्ट दिसतंय. याचं कारण हे की आपण रवा जो आहे दुधामध्ये आधी भिजू घालून ठेवलेला होता, त्यामुळे हे मिश्रण असं छान ओलसर दिसतंय. पण अजिबात आता यामध्ये दुधाचा अंश राहिलेला नाहीये. मस्त असं मिश्रणाने तूप सोडलंय. आता या स्टेजला यामध्ये मी इथे अर्धा कप गूळ घालते आहे. गूळ मी पातळ सुरीच्या साहाय्याने कट करून घेतलाय. इथे तुम्ही गुळाऐवजी साखर देखील वापरू शकता. पिठी साखर वगैरे करण्याची काहीही गरज नाहीये. साखर वापरू शकता. फक्त गोडाचं प्रमाण तुम्ही इथे तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. मी इथे अर्धा कप गूळ वापरलाय. तुम्ही तुमच्या आवडीने 1 कप देखील वापरू शकता. तर अर्ध्या कप गुळामध्ये हे लाडू मध्यम स्वरूपाचे गोड तयार होतात.
तर गूळ घातल्यानंतर तो मिक्स केल्यानंतर लगेचच 1 मिनिटामध्ये मी गॅस बंद केलाय. सुरुवातीपासून तर इथपर्यंत बरोबर 22 मिनिटं झालेले आहेत आणि 22 मिनिटामध्ये हे आपलं मिश्रण छान तयार झालंय. सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये इलायची पावडर घालायची आहे. अर्धा टीस्पून एवढी व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आता हे मिश्रण आपल्याला झाकून ठेवायचं आहे. झाकून याकरता ठेवायचंय जेणेकरून ते अगदी मऊसूत राहील. आणि हे मिश्रण चांगलं कोमट झालं की मग लगेचच आपण याचे लाडू बांधायला घेऊया. बघू शकता मिश्रण चांगलं मोकळं झालंय मिश्रणाने चांगलं तूप सोडलेलं आहे. तरी देखील हे मिश्रण आपलं अगदी मऊसूत असं सॉफ्ट दिसते, अगदी तोंडात टाकताच विरघळणारं असं बघू शकता. अजिबात यामध्ये दुधाचा अंश राहिलेला नाहीये. दूध पूर्णपणे आटून गेलेलं आहे. तर इथे कंप्लीट आता 10-15 मिनिटं झालेत. मिश्रण चांगलं कोमट झालंय. 1-2 वेळेस मी हलवून देखील घेतलं होतं. बघू शकता मस्त मोकळं आहे. आता आपण याचे लाडू बांधायला घेऊया. तुम्ही इथे गुळाऐवजी साखर घालू शकता तुमच्या आवडीनुसार. तर बघू शकता अगदी इझिली एका हातानेच लाडू चांगले वळता आहेत. अजिबात लाडू बांधायला ताकद लागणार नाहीये. अगदी सॉफ्ट लाडू तयार होतात. लाडू बांधून झाला की हातावर थोडासा गोल फिरवायचा म्हणजे त्याला छान असा गोल आकार येतो आणि त्याचबरोबर छान शाईन देखील येते. बघू शकता किती सुंदर लाडू दिसतो आहे आणि खायला तर अप्रतिम झालेले आहेत. ज्याला कुणाला तुम्ही हे लाडू खायला दिले तो या लाडूचा फॅन होऊन जाईल आणि नेहमी तुमच्याकडनं या लाडूची रेसिपी मागेल किंवा हे लाडू तुमच्याकडून बनवून मागेल. तर याची मी तुम्हाला खात्री देते, एकदा नक्की करून बघा. तर अशाच पद्धतीने इथे मी सगळे लाडू बनवून घेते. तर हे लाडू आरामशीर 15 ते 20 दिवस टिकतात. फ्रीजमध्ये ठेवा किंवा बाहेर ठेवू शकता. आता पावसाळ्याचे दिवस आहे, थंडीचे दिवस आहे, तर बाहेर देखील हे लाडू आरामशीर 15 ते 20 दिवस चांगले राहतात. तर बघू शकता मी दाखवलेल्या मिश्रणामध्ये इथे बरोबर 10 लाडू तयार झालेले आहेत आणि मध्यम स्वरूपाचे लाडू मी इथे बनवलेले आहे. लाडू तोडून दाखवते. बघू शकता एकदम हलक्या हाताने तुटतो आहे आणि अगदी तोंडात टाकताच विरघळणारा असा हा लाडू आहे. चव अप्रतिम आहे. नक्की ट्राय करा. आणि जर तुम्हाला आजची ही रेसिपी खरंच नवीन वाटली असेल तर प्लीज व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच पद्धतीच्या नवनवीन सोप्या उपयोगी रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या शुभांगी स्किल्स रेसिपीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकन देखील प्रेस करा. आजचा हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या वेळातला वेळ काढून बघितला त्यासाठी मनापासून खूप खूप धन्यवाद.